लगातार कोई रेशन नहीं लिया है उनको वापस पंचनामा करके लेटर देना पड़ता है। रेशन दुकान वाला बोलता है 2 महीना 3 महीना भी रेशन गरीब नहीं लिया है, सीधा बोलता है तुम्हारा रेशन खत्म हो गया, जाके अधिकारी को मिलो, फिर वापस अगेंस्ट रेशन उनको शुरू करने को वापस 6 महीना 7 महीना लगता है। मेन मेरा स्पेसिफिक प्रश्न यही है, उनके 1 हफ्ते का अंदर रेशन शुरू करना चाहिए। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बाहर से कोई रेशन सप्लाई करता है, वो सप्लाई करने वाला रेशन का दुकान में 2 गाड़ी में 1 गाड़ी डाला, प्रश्न यही है 1 गाड़ी डाला है, 1 गाड़ी का सिग्नेचर लेके जाता है, रेशन डाला नहीं, अध्यक्ष महोदय उनको ऊपर कार्रवाई होगा क्या? पहले शुरुआत चोरी उधर से ही है, रेशन सप्लाई से। दूसरा सेकेंड तो रेशन कम आया बोला तो उनको रेशन सप्लाई नहीं करता है, उनको अधिकारी जो अपना जो है उनको ऊपर कार्रवाई होगा क्या? दूसरा गरीब को खाली बात करके रेशन आया ही नहीं। एक महत्व का प्रश्न यही है, रेशन महाराष्ट्र सरकार से सप्लाई होता है 15 तारीख को, तो वो रेशन आया ही नहीं बोल की, झूठा बोल की, तो दूसरा महीना आ जाओ बोल की उनको भगा देता है। वो रेशन पहले से 5 तारीख तक, फर्स्ट महीना पहले ही हफ्ता में रेशन दे सकता है कि नहीं? अध्यक्ष महोदय, ये गरीब का विषय क्या, इसमें काबड़ी का कोई बात नहीं है। नहीं, और 1 मिनट अध्यक्ष महोदय, प्रश्न पूछो ना आप। हाँ अध्यक्ष महोदय, इसलिए एक विषय का ऊपर जो मैं बोला, रेशन सप्लाई का ऊपर एक्शन कम आया बोल के झूठ बता रहा है, वो बराबर सरकार सप्लाई होने के बाद वो रेशन दुकान चोरी करता है, बड़ा कंपनी में रेशन बेचता है। अध्यक्ष महोदय, गरीब को बराबर रेशन मिलने चाहिए। जो अलग अलग कानून है, बायोमेट्रिक कानून है, उसके बाद छोटा मशीन है उसमें नाम नहीं आया बोलता है, वो कानून है, सब निकालने चाहिए। उत्तर द्या अध्यक्ष महोदय, एक स्पेसिफिक प्रश्न है, एक असा आहे सन्मान्य सदस्य, आजच्या कामकाजामध्ये ऐतिहासिक 42 लक्षवेधी आहेत, ते कशा होणार? आपल्या कामकाजात आपण शेवटचा दिवस आहे आपला। अध्यक्ष महोदय, रेशन कार्ड में 5 आदमी का रेशन है, उनको 5 रेशन कार्ड में नाम लिखा है, उनको कोई रूल्स एंड रेगुलेशन नहीं चाहिए, 5 आदमी का 25 किलो मिलने चाहिए, मिलेगा कि नहीं? अध्यक्ष महोदय, या मंत्री उत्तर द्या। मंत्री महोदय, सन्माननीय सदस्यांनी या मुंबई शहरामधील असणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती लक्ष वेधण्याचं काम केलंय। यामध्ये त्यांनी जे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की वयोवृद्ध अशा सर्व जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या संदर्भामध्ये की त्यांचे हाताचे जे ठसे जे आहेत ते ठसेंच्या संदर्भामध्ये कुठेही ते थंब इम्प्रेशन त्यामध्ये येत नसल्यामुळे त्यांना रॅशनिंग मिळत नाही, अशा पद्धतीने ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला त्या संदर्भामध्ये आपल्याला एक नवीन पद्धतीने त्याला कार्ड नॉमिनी करण्याच्या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी सांगितलंय। आणि माझ्याकडे अशी माहिती जी आहे त्या माहितीच्या अनुषंगाने असे जे लाभार्थी आहेत त्यांना जवळजवळ पूर्ण 14,282 जणांना असं कार्ड नॉमिनी करून त्या संदर्भामध्ये रॅशन देण्यात येतं। परंतु अशी कार्ड नॉमिनी करणं याचा अर्थ काय की ते जे रॅशनिंग दुकान आहे त्या रॅशनिंग दुकानवरती असणारा कोणताही लाभार्थी त्या लाभार्थ्याचं ज्याचं पूर्ण आधार लिंकिंग झालेलं आहे त्याने ते जायचं, त्याला कार्ड नॉमिनी म्हणून आता जी असेल की ज्याचं त्यामध्ये कोणतं थंब इम्प्रेशन होत नाही किंवा ज्याचं झालेलं नाही त्याच्या बदल्यामध्ये त्याला नॉमिनी म्हणून त्याचा अंगठा घेऊन त्याच्याबद्दल त्याला सगळ्यांना असे जे कोणाचं नाही त्याच्या संदर्भात ते सांगतो मी, ती यंत्रणा त्याच्यामध्ये नाही, म्हणून मग या संदर्भातला तसा निर्णय हा ऑलरेडी घेतला गेलेला आहे। आणि ज्या 5 ते 6 महिने ज्यांनी रॅशन घेतलं नाही त्यांच्या संदर्भात सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये की ते रॅशन आणि त्याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार होण्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये संधी होते, त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी एका वेगळ्या पद्धतीने त्यांना एक वेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकून त्यांना कुठेही त्यापासून वंचित ठेवलं जात नाही, परंतु ती कॅटेगरी थोडीशी वेगळी करून एनईआर मध्ये त्याला वेगळं सेपरेट करण्याचं काम केलं गेलं आहे, परंतु कोणालाही त्याच्यापासून वंचित करण्यात आलेलं नाही। या सगळ्या व्यतिरिक्त जसं आता मला समोरून सांगितलं होतं की यासाठी
नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करता येऊ शकतं या संदर्भात शासन विचार करते आणि त्यामध्ये थंब इम्प्रेशनच्या व्यतिरिक्त डोळ्याच्या इम्प्रेशन्स वरती आपल्याला करता येत आहे आणि त्या संदर्भातली पूर्ण रचना तयार झाली आहे. येणाऱ्या लवकरच त्याही सगळ्या गोष्टी करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं जाईल, यात काही शंका नाही. सन्माननीय सुनील राणे. अध्यक्ष महोदय, देतो देतो. सन्माननीय मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्याच्यामध्ये माझा दोनच प्रश्न आहेत. एक तर अंगठ्याच्या बाबतीत वारंवार प्रश्न या विधानसभेमध्ये या सभागृहामध्ये विचारला गेला आणि ते म्हणतायत की नॉमिनीज आपण देतो आहोत किंवा नॉमिनीजला तिकडे घेऊन या, पण अध्यक्ष महोदय वास्तविकतेमध्ये होत नाही. म्हणजे तो नॉमिनी येऊन त्याचा अंगठा देईल तर त्या म्हाताऱ्या गृहस्थाला किंवा त्या म्हाताऱ्या वयोवृद्ध व्यक्तीला ते राशन मिळतच नाही. तर याच्या बाबतीतली भूमिका ही स्पष्ट करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न, सॉफ्टवेअर प्रणाली जी आहे ती इतकी जुनी झालेली आहे, तर या जुन्या सॉफ्टवेअर प्रणालीच्या ऐवजी नवीन अद्ययावत सॉफ्टवेअर प्रणाली आणणार का? नंबर 2. नंबर 3, सन्माननीय मंत्री महोदय, सफेद रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे आणि समजा त्या रेशन कार्डवरच्या 2 व्यक्तींचं निधन झालं आणि एकच व्यक्ती उरली आहे, तर त्या व्यक्तीला सफेद कार्ड मध्ये जर उत्पन्नाचा दाखला फार कमी झालाय, सभागृहाची वेळ 5 मिनिटांसाठी वाढवण्यात येत आहे. तर त्या उत्पन्नाचा दाखला जर कमी झाला तर त्याला केशरी रंगाचं कार्ड दिलं पाहिजे. त्याच्या बाबतीतली आपली भूमिका सन्माननीय मंत्री महोदय करतील का? थोडक्यात या संबंधित आपण सांगितलं की नवीन टेक्नॉलॉजीचा वापर आपण करतोय का, तर मी मगाशीच माझ्या उत्तरामध्ये सांगितलं की ती जी टेक्नॉलॉजीच्या संदर्भात सरकार विचार करते आणि लवकरच त्या पद्धतीने काम येणाऱ्या काळात सुरू केलं जाईल. आणि ज्या सफेद कार्ड वरती ते पूर्वी जे त्यांचं उत्पन्न जास्त आहे आणि अशा काही कुटुंबांवरती अशी परिस्थिती येते की त्यांच्या घरामध्ये एकच व्यक्ती राहिलेला असतो आणि मग त्याचं उत्पन्न कमी आहे, तर त्या संदर्भात स्पेसिफिकली त्या ठिकाणचे असणारा इष्टांक पाहून, इष्टांक जर तिथे अवेलेबल असेल तर अवेलेबल असलेल्या इष्टांकावरती प्राधान्याने त्याचा विचार केला जातो. वर्षाचा गायकवाड. आज फक्त अन्न सुरक्षेच्या अंतर्गत येणारे अन्नधान्य त्या ठिकाणी मिळत आहे. आज परिस्थिती अशी आहे की त्याच्या व्यतिरिक्त कोणालाच काही मिळत नाही आणि दुर्दैवाने आज मला माहिती आहे की ज्यांच्याकडे ऑरेंज कार्ड आहे ते सुद्धा याच्यामध्ये पात्र होत नाहीत, कारण एका लिमिटच्या पलीकडे आपण ग्रामीण भागामध्ये आणि एका लिमिटच्या पलीकडे शहरी भागामध्ये अन्नधान्य देत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की कमीत कमी ऑरेंज कार्ड जितके आहेत, म्हणजे जी केसरी कार्ड आहेत, त्यांना आपण, मला माहिती आहे केंद्राकडून हा सगळा येतो म्हणून आपण त्यांना देतो. राज्य शासन एक पुरोगामी राज्य म्हणून एक प्रयत्न करणार आहे का? मागच्या काळामध्ये जसं आपण 7 आणि 8 रुपयामध्ये राज्य शासन पैसे देत होतं 1300 कोटी, तसे राज्य शासन पैसे देऊन या सगळ्या उर्वरित वर्गाला अन्नधान्य देणार आहेत का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की जसं मी तुम्हाला मगाशी पण विचारलं की नॉमिनी करण्यापेक्षा असं काहीतरी यंत्र किंवा अशी काहीतरी गोष्ट शोधा, जसं मी सांगितलं की डोळ्यांचा वापर आपण करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना जे आहे ते अन्नधान्य देऊ शकतो, कारण त्यांनी महत्वाचा प्रश्न विचारलाय की लोकांना धान्यच मिळत नाही सातत्याने. तिसरा प्रश्न आहे की रेशनिंग दुकानांच्या संदर्भामध्ये का लोक असं करतात, कारण त्यांना दुसरं काही नाहीच आहे. आज त्या दुकानामध्ये फक्त अन्न सुरक्षा विधेयकाचं धान्य येते, त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला एक स्टाफ ठेवावा लागतो, आम्हाला बाकीच्या यंत्रणा कराव्या लागतात, तर त्यांच्यासाठी आपण काही इन्सेंटिव्ह करणार आहात का की जेणेकरून हा काळा बाजार या माध्यमातून थांबून जाईल? मंत्री महोदय. माननीय सदस्यांनी ज्या विषय सांगितला त्याचं उत्तर मी मगाशीच दिलंय की त्यामध्ये डोळ्याच्या माध्यमातून स्कॅनिंग करून त्यांना देण्याच्या संदर्भातला ऑलरेडी यंत्रणेच्या माध्यमातून ती पूर्ण झाली आहे. फक्त त्याचं जे ऑडिट जे करावं लागतं केंद्र शासनाच्या माध्यमातून, कारण ही सर्वच्या सर्व ऍपच्या माध्यमातून जेव्हा ही प्रणाली आपण करत असतो त्यावेळेला याला आधारला लिंक केलं जातं आणि आधार हे सर्वात मोठं असणारं आपलं एक म्हणजे गव्हर्नमेंटचं असणारं ऑथेंटिकेशन असल्यामुळे त्याचं जे ऑडिट करायला पाहिजे त्यासाठी फक्त ते राहिलेलं आहे. त्यामुळे ते लवकरच त्या संदर्भात सुद्धा निर्णय हा येणाऱ्या काळामध्ये नक्की घेतला जाईल आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून ह्या सर्वच्या सर्व योजना या राबवल्या जातात. फक्त आपण सप्लाय करण्याचं काम फक्त आपण आपल्या माध्यमातून करत असतो, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन नंतरच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला पॉझिटिव्हली काय करता येऊ शकतं का केला जातो. लक्षवेधी क्रमांक 14. महोदय, लक्षवेधी क्रमांक 14 आहे ना, द्यायचे तुम्हाला. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मौजे जिंती तालुका फलटण इथं रयत शिक्षण संस्थेचं जी जितोबा विद्यालय 1967 पासून सुरू आहे, जागेची अडचण असलेली इमारत व क्रीडांगणासाठी महाराष्ट्र शेती महामंडळाच्या ताब्यातील 2 एकर जागेची मागणी संस्था व ग्रामस्थांनी केली आहे. त्यानंतर 2 एकर जमिनीची शासकीय दराने होणारी किंमत वसूल करून संस्थेत जागा देण्याचा निर्णयही संचालक मंडळाने घेतला.
18-89 शेती संचालक मंडळ बैठकीमध्ये या प्रस्तावावर चर्चा होऊन 16,000 जागेची किंमत निश्चित केली. ती जागेची किंमत त्यांनी भरली आणि भरण्यास सांगितलं. त्यानंतर कार्यशासन अधिकारी महसूल यांनी उत्तर घे उत्तर. 2 एकर जागा घेण्याला प्रशासनानं प्रस्तावाला मंजुरी दिल्याचं विद्यालयास कळवलं आणि एवढं असून सुद्धा मंडलाधिकारी यांनी रिपोर्ट केला. उत्तर घेऊ आपण, उत्तर घेऊ. तहसीलदार यांना सांगितलं आणि प्रांताधिकारी प्रस्ताव आपल्याकडे पाठवलाय. दुसरी गोष्ट, या आता सध्या विद्यालयामध्ये इमारत जुनी आहे, अपुरी जागा आहे, क्रीडांगण आहे आणि एकूण सगळं विचार करता या जागा रयत शिक्षण संस्थेचा जागा देण्याचा निर्णय आपण किती दिवसामध्ये घेणार असा माझा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, खरं 1987 सालापासून या जागेची मागणी सुरू आहे. विविध पातळ्यांवर त्याच्यामध्ये चर्चा झाल्यात. मध्यंतरी महामंडळानं ही भाडेपट्ट्यावर आपण लीजवर देण्यासंदर्भात निर्णय केला. संस्थे जागा होता ती आपल्याला विकत दिली पाहिजे. खरं म्हणजे अशा जमिनी या शासनाच्या अशा विकत देता येत नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे काही निवड्यात आलेल्या आहेत. खरं म्हणजे रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर अण्णांनी स्थापन केली संस्था आहे आणि त्यामुळे निश्चितच ह्या संस्थेला मदत करण्याचीच भूमिका शासनाची आहे. परंतु प्रचलित कायद्यामध्ये आता मध्ये मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय आलेला आहे की यामध्ये सरकारी जागा अशा कोणत्याही संस्थेना, ज्या चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, पब्लिक ट्रस्ट आहेत किंवा अशा कोणत्याही प्रयोजनाकरता देऊ नये अशा प्रकारचा निर्णय मान्य सर्वोच्च न्यायालयात आलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, एवढंच आहे की तो तपासून घेऊ आपण आणि त्यानिमित्तानं त्यातून काही मार्ग निघत असेल तर निश्चितपणे शासन त्या बाबतीमध्ये विचार करेल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.
काही मंत्र्यांची समिती केली असं आम्हाला कळतंय, 4 मंत्र्यांची. तर त्याची माहिती आम्हाला मिळाली नाही, किती पैसे त्या गोष्टीच्या करता देणार आहेत. कारण मार्च संपलाय, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट 5च महिने अध्यक्ष महोदय राहिले. पुन्हा सप्टेंबरला वर्ष संपतंय आणि राहिलेल्या 5 महिन्यातच हे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचे. म्हणून आमची विनंती आहे की हे दोन्ही प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात आपण विधानसभेचे अध्यक्ष या नात्याने आम्हाला काय आपलं मत आहे, आपण सर्वोच्च पदावर बसलेला आहे, पण तो आम्हाला विश्वासात घेऊन ते सांगितलं तर आमचं समाधान होईल. म्हणून आमची विनंती आहे. ठीक आहे. सन्मान्य सदस्य अशोक चव्हाण साहेबांनी आणि विरोधी पक्षनेत्यांनी जी जो उल्लेख केला त्यातच मला थोडंसं ऍडिशन करायचं आहे. मुद्दा एवढाच आहे, मराठवाडा मुक्ती संग्रामाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि मागच्याही म्हणजे आता जवळपास सप्टेंबरला हे सुरू झालेलं वर्ष, आपण मार्च महिन्यामध्ये आहोत. जवळपास 6-7 महिने निघून गेलेले आहेत अध्यक्ष महोदय. मला एवढंच म्हणायचं की या सभागृहामध्ये ठराव होऊ नये या विषयावर, म्हणजे यासाठी मागणी करायची वेळ येते. बीएससी मध्ये चर्चा या विषयावर आपली झाली असताना पहिलं अधिवेशन नागपूरला झालं असता त्याही ठिकाणी उल्लेख झाला होता, तिथेही काही झालं नाही. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, हा ठराव होणं जे आपल्या अध्यक्षमध्ये बरोबर नाही. अवहेलना आहे मराठवाड्यातले. इथे अक्रॉस पार्टीला हा विषय कुठल्या पक्षाचा नाही आहे. ज्या मराठवाड्याच्या मुक्तीकरता लोकांना प्राणांची आहुती द्यावी लागली, हैदराबाद मुक्त होऊन महाराष्ट्रामध्ये मराठवाडा सामील झाला, ऐतिहासिक हा सर्व काळ अध्यक्ष महोदय. ज्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन या सभागृहामध्ये देण्याचा विषय अध्यक्ष महोदय, यासाठी मागणी करावी लागते. बीएससी मध्ये चर्चा होते आणि काहीच निर्णय होत नाही. आज शेवटच्या दिवशी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अध्यक्षपदी बरोबर नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महाराज, आपण मागे मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सव या वर्षामध्ये आपण पदार्पण केलं. त्यावेळेला अपेक्षा अशी होती की या वर्षभरामध्ये मराठवाड्याच्या साठी काही आपण नवीन योजना किंवा मराठवाड्याचा बॅकलॉग किंवा मराठवाड्यात प्रलंबित असलेले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सुटतील अशी एक आमची अपेक्षा होती. आणि त्या दृष्टीने काही मागचं अधिवेशन थोड्या दिवसाचं होतं, त्यामुळे या अधिवेशनामध्ये अशा प्रकारचा प्रस्ताव येईल असं आमचं मत होतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये असा विचार झाल्याचं ऐकूयात आहे. आणि त्यावर जर कामगार सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये चर्चा झाली असेल तर तसा प्रस्ताव या अधिवेशनात यायला पाहिजे होता आणि तो आलेला नाही. त्यामुळे आता आज शेवटचा दिवस आहे, आज तरी शासनाकडून काही भरीव आश्वासन आम्हाला मिळेल का? ठीक आहे. चला आता याच विषयात मला बोलायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. मागच्या अधिवेशनामध्ये आणि त्याच्याही मागच्या अधिवेशनामध्ये हा विषय मी मांडला होता. अध्यक्ष महोदय आणि सीएम साहेब, अध्यक्ष महोदय, मी लेखी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आणि उपमुख्यमंत्री महोदयाकडे केलेली आहे की ज्या पद्धतीनं देशाचा अमृत महोत्सव आपण साजरा केला, संबंध देशाने साजरा केला, त्याच धर्तीवर मराठवाड्याचा सुद्धा अमृत महोत्सव साजरा व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण आम्ही मराठवाडा म्हणून भारत देशामध्ये 13 महिने 2 दिवस उशिरा का होईना पण आम्ही सामील झालो अध्यक्ष महोदय. आमची रक्तरंजित क्रांती अध्यक्ष महोदय मराठवाड्याची स्वामी रामानंद तीर्थांच्या नेतृत्वामध्ये अनेकांनी याविषयी बलिदान दिलेले आहे अध्यक्ष महोदय. माझी मागणी या माध्यमातून आहे की माननीय अजितदादांनी त्यावेळेस 75 कोटीची घोषणा केली होती. त्या घोषणा ती अपुरी आहे, आणखीन पैशाची आवश्यकता आहे. आणि सगळ्या 8ही जिल्ह्यामध्ये तेलंगणाचा काही पार्ट आहे, कर्नाटकचा काही पार्ट आहे, या सगळ्यांना एकत्र करून आमचे त्यावेळेसचे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांचे परिजन आहेत, काही स्वातंत्र्य सैनिक जिवंत पण आहेत, त्यांना एकत्र करून त्यांचा सन्मान सत्कार करावा आणि एक आगळा वेगळा अमृत महोत्सव साजरा करावा ज्या पद्धतीने देशाने केला अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीने व्हावा अशी आमची मागणी आहे. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, झाला आता शेवटचं त्यांचं. अध्यक्ष महोदय, मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सव साजरा करण्याबाबत या ठिकाणी चर्चा होते. अध्यक्ष महोदय,
आपण जर पाहिलं तर मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या होण्याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि त्यातले त्यात बीड जिल्ह्यामध्ये जास्त आहे. मराठवाड्याच्या दृष्टीनं गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं आहे आणि बाहेरून पाणी आणल्याशिवाय मराठवाड्याची तहान भागणार नाही. दुष्काळाची ही जी काही चिंता भेडसावते मराठवाड्याला सातत्यानं ती दूर होणार नाही. म्हणून या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मराठवाड्यामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये पश्चिम वाहिनी नदीचं पाणी आणण्याच्या बाबतीत वारंवार घोषणा झालेल्या आहेत, GR निघालेले आहेत. पण आज दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की अद्यापही कामाला सुरुवात झालेली नाही. ठीक. तर या अमृत महोत्सवी वर्षामध्ये मुख्यमंत्री महोदय किमान या नाही. कामाचा शुभारंभ तरी व्हावा ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. नाना आता मला रुलिंग देऊ दे. बोला. अध्यक्ष महाराज, नाही अध्यक्ष महाराज, आपण माननीय अशोक चव्हाण साहेबांनी त्याचं एक आपल्याला लक्षात आणून दिलं की BSc मध्ये आपण हा निर्णय झालेला होता. BSc जेव्हा एखादा निर्णय होतो अध्यक्ष महाराज तर तो सरकारने त्या पद्धतीचा प्रस्ताव आणायला पाहिजे होता. आज शेवटचा दिवस आहे अध्यक्ष महाराज. मला असं आपल्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज, कारण की मराठवाडा मुक्ती संग्रामाचं एक आपल्या राज्यासाठी एक आगळं वेगळं महत्व आहे. त्याला विशेष अधिवेशन बोलवलं. आज ठराव मांडून काही अर्थ नाही, त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे अध्यक्ष महाराज. आज ठराव मांडून काही अर्थ नाही, त्याला विशेष अधिवेशन आपण बोलवावं. पण अध्यक्ष महाराज, कालचा जो निर्णय आपण राखून ठेवलेला आहे नाना त्याच्यावर रुलिंग देतो ना. सांगतो आपण पुढे जाऊया. आता 8 मिनिटं अशीच गेली आहेत. प्रस्ताव आहे नानांनी मांडलेला आज शेवटच्या दिवशी, कारण की स्वातंत्र्य मिळण्यामध्ये वर्षभर उतरलं गेलं आणि आता इथे ठराव घ्यायला 2 अधिवेशन निघून गेली. अध्यक्ष महोदय, मला विनंती एवढी करायची आहे, मुक्ती संग्रामाच्या संदर्भामध्ये शेवटच्या दिवशी आज जाता जाता एवढं बिझनेस आज हाऊसमध्ये आहे, त्याला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून नानांनी या ठिकाणी जो प्रस्ताव त्याला मी अनुमोदन देतो की यासाठी एक विशेष अधिवेशन, अमृत महोत्सव वर्ष आहे, एक दुसरा विषय आधी काही चुकीचा होणार नाही आहे, विशेष अधिवेशन बोलवून मराठवाड्या संदर्भातले प्रश्न चर्चा आणि अमृत महोत्सवी वर्षाचा ठराव एक विशेष अधिवेशन बोलून घ्यावा अशी माझी सूचना आहे अध्यक्ष. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मराठवाडा मुक्ती संग्रामचा अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली आहे आणि सरकार पूर्णपणे संवेदनशील आहे, सरकारला माहिती आहे बिलकुल. आणि त्यामुळे एक समिती मंत्र्यांची केलेली आहे, याच्यामध्ये पूर्णपणे त्याचं एक पूर्ण नाही आता आपल्याला कार्य साजरा करायचा आहे ना, त्या बाबतीमध्ये बिलकुल त्याच्यामध्ये आपण सरकारने पूर्ण त्याच्या बाबतीत सगळं नियोजन केले आणि आपण एकत्रच करायचा आहे ना तो कार्यक्रम. त्यामुळे काही त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या सदस्यांच्या भावना जसं सरकारचं देखील त्याच भावना आहेत. त्यामुळे या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार पूर्णपणे सन्मानाने आणि संवेदनशीलतेने सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करणार आहे. मराठा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्षाचा याचे निर्णय घेतला आपण. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, नाही मुख्यमंत्री महोदय, विनंती आहे मला आपल्याला एवढी. ठीक आहे. मला वाटतं चव्हाण साहेब आता मला पुढे रुलिंग देऊ दे. सन्मान्य अशोक चव्हाण साहेबांनी तसंच सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सभागृहातील इतर सर्व सदस्यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे की मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या सभागृहात प्रस्ताव मांडून त्याच्यावरती चर्चा होणं अपेक्षित होतं आणि तसं BSc मध्ये ठरलेलं, ही बाब अत्यंत सत्य आहे. आणि मला वाटतं हा विषय सभागृहासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय असा आहे आणि त्यामुळे ह्या विषयावरती जेव्हा चर्चा घेऊ ती पूर्ण ऐकून घ्या, ती चर्चा व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. त्या चर्चेतून सर्व सदस्यांना सहभाग घेऊन खऱ्या अर्थाने हा प्रस्ताव योग्यरित्या ह्या सभागृहात पारित व्हायला पाहिजे. म्हणून घाईघाईत तो प्रस्ताव न घेता आपण गटनेत्यांची या विषयातली बैठक पुढच्या अधिवेशनाच्या आधी घेऊन पुढच्या अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात हा प्रस्ताव आपण चर्चेला घेऊ. एक ऐका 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 त्यानंतर ठीक आहे त्यानंतर
सन्मान्य अशोक चव्हाण साहेबांनी, त्याचप्रमाणे सन्मान्य नाना पटोलेजींनी, विरोधी पक्ष नेत्यांनी जो निर्णय अथवा रुलिंग 2 दिवसापूर्वी घडलेल्या विधिमंडळाच्या आवारातील घटनेसंदर्भात जे अपेक्षित आहे त्या घटनेत सन्मान्य उपसभापती यांच्याबरोबर पण मी चर्चा केली आहे, कारण ही विधिमंडळाच्या आवारातल्या आचारसंहितेची बाब आहे. त्यामुळे त्यांना पण विश्वासात घेऊन या संदर्भात मला रुलिंग द्यायला लागेल. माझी सकाळी त्यांच्यावर चर्चा झालेली आहे. मी प्रश्नोत्तराच्या तासानंतर परत त्यांना भेटून या विषयातला अंतिम निर्णय घेईन आणि सभागृहात जाहीर करीन. चला आता पुढे प्रश्नोत्तराचा तास चालू करा. चला प्रश्नोत्तराचा तास चालू करा. अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तर अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 57,975. नाही हे बरोबर नाही. आता बसा. आपल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलंय सन 2022 एप्रिल ते 2022 जानेवारी त्यांना विश्वासात न घेता घेऊ का निर्णय? चालेल तुम्हाला? जवळपास चालेल का सांगा? 1,13,00,000 चालेल का तुम्हाला? भरारी पत्र बसा आता, करून बसा, बोला. दंड बसा. वसूल करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, 10 महिन्यामध्ये केवळ 1,13,00,000 रुपये वसूल झालेले आहेत. माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती करायची आहे की रॉयल्टीसाठी दगड असेल, वीट असेल, वाळू असेल, माती असेल, मुरुम असेल, या सर्व गोष्टी लागतात, अपेक्षित आहेत. आणि या गोष्टी लागत असताना खूप मोठ्या प्रमाणावर उत्खनन होतं. आणि माझी विनंती आपल्याला योग्य निर्णय घेऊ. बसा. केंद्र सरकारने जसं नैसर्गिक A ग्रेडचं धोरण अवलंबलेलं आहे, एक नियम धोरण केलेलं आहे, त्याप्रमाणे राज्य सरकार तशा केंद्र सरकारच्या अ ग्रेड गौण खनिजाप्रमाणे आपल्याकडे सुद्धा धोरण आखल का, असा एक पहिला प्रश्न आहे, जेणेकरून आपलं उत्पन्नामध्ये भर होईल आणि ग्राहकाला सुद्धा. दुसरं, रॉयल्टीची किंमत जी आहे ती जास्त असल्यामुळे रॉयल्टी भरत नाहीत असं आहे का? तिसरं, ज्या भागातून उत्खनन होतंय, वाळू येते, जड वाहतूक होती, त्या भागातला निधी म्हणजे गौण खनिजचा निधी त्याच भागात लवकरात लवकर वितरित करचाल का? अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बापूंनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये अवैध पद्धतीने गौण खनिजाचं उत्खनन त्या ठिकाणी होत आहे. प्रश्नोत्तर होऊ देत. आणि अध्यक्ष थोडंसं प्रश्नोत्तर होऊ देत. देतो. गव्हर्नमेंट क्लिअरन्सच्या प्रश्नोत्तर होऊ बाबतीमध्ये देत. सुद्धा न घेता अशा पद्धतीचं उत्खनन चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि मग आपण तुम्ही सूचना चालू केली आहे आहे ना, केंद्र प्रश्नोत्तर चालू. सरकारच्या मंत्र्यांचं उत्तर चालू आहे, असं काय प्रमाणे या करता? पद्धतीने काही आपल्याला नियमावली करून अध्यक्ष महोदय निश्चितपणे त्यांची ही उत्तर तर बाब होऊ दे. समजून पाहण्यात येईल. दुसरं अध्यक्ष महोदय, गौण खनिजच्या संदर्भात आकारण्यात येणारी जी रॉयल्टी आहे ती काही जादा नाही आहे, पण सुसूत्र आणावं लागेल त्याच्यामध्ये की ज्यामध्ये अशा प्रकारे त्या गौण खनिजच्या संदर्भात जसं वाळूचं धोरण आपण जाहीर केलंय, म्हणूनच सहकार्य करा. सुद्धा या बाबतीमध्ये आपण हे 1 आठवड्यामध्ये या बाबतीत सुद्धा एक धोरण जाहीर करतोय. त्यामुळं हा जो काही रॉयल्टी बुडून किंवा सरकारचा महसूल बुडून यामध्ये अवैधरित्या जे उत्खनन चालतं अध्यक्ष महोदय, याला निश्चितपणे आळा बसेल. निश्चितपणे त्या बाबतीमध्ये आपण कारवाई करू. अध्यक्ष सुभाष महोदय, देशमुखजी. सन्मान्य सदस्याने जी मागणी केलेली आहे, निश्चितच ज्या भागातलं जे उत्खनन होत आहे, रस्ते देतो ना, खराब होणं देतो. किंवा या सगळ्या देतो, अनुषंगिक बसा का? बाबीमध्ये जी रॉयल्टी जमा होते बसून घ्या, ती देतो. त्या भागाच्या रस्त्याच्या विकसित भागाच्या विकासाकरता खर्च करण्यासंदर्भातही निश्चितपणे देतो. कारवाई बसून घ्या. अध्यक्ष महोदय, एवढा प्रश्न होऊ दे. प्रश्नाच्या मध्ये कुठे त्यांना बोलायला देऊ? असला एवढा प्रश्न होऊ दे. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे हे उत्खनन थोरात साहेब, हा प्रश्न होऊ दे, मी तुम्हाला देतो. हा प्रश्न होऊ दे, मी तुम्हाला देतो. जाते बोला बोला. ते लाव. अध्यक्ष महोदय, जिथे कंप्लेंट केली जाते, जो खदानवाला इमानदारीने रॉयल्टी भरतो, सगळे परवाने काढतो, त्याची वारंवार चौकशी होते, त्याचे चेकिंग होते सगळे. मात्र ज्या इलिगल खदान चालतात त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. रिव्हेन्यूचे अधिकारी त्यांच्याकडनं साधा लोट करून ते तिथे बिनधास्त उत्खनन चाललेलं असतं. त्याच्यामुळे त्याला आळा घालण्यासाठी काही आपण उपाययोजना करणार का? एवढा प्रश्न तर होऊ दे, मध्येच घेऊ का? अध्यक्ष महोदय, ठीक आहे, बोला थोरात साहेब.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी जी घटना आपल्या कॅम्पसमध्ये घडली ती विधानसभेच्या इतिहासातली एक वेगळी घटना आहे. आम्हाला सर्वांना पायऱ्यांवर बसून मागण्यांचं आंदोलन करण्याचं आतापर्यंतची परंपरा आहे. कधी कधी तुम्ही आंदोलन केलं, कधी आम्ही आंदोलन केलं. त्यामध्ये एक पद्धत असते, त्या पद्धतीनं जातं, मीडियामध्ये जातं, त्याबद्दल कोणतं काही म्हणणं नव्हतं. पण 2 दिवसापूर्वी ज्या पद्धतीची घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. अध्यक्ष महोदय, आमचे आदरणीय नेते राहुलजींच्या बाबतीत ती घटना होती, परंतु कोणत्याही नेत्याच्या बाबतीत, राष्ट्रीय नेत्याच्या बाबतीत ही घडू शकते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जसं ज्या पद्धतीनं तुमच्याकडे आमच्याकडे राष्ट्रीय नेते, तुमच्याकडे राष्ट्रीय नेते, आमच्याकडे चपला आहेत नाही असं नाही येत, म्हणून हे उद्योग करायचे का आम्ही? अध्यक्ष महोदय, या पद्धतीनं ही अशी नवी परंपरा तुमच्या कालखंडात होते हे तुमच्याकरता सुद्धा योग्य नाही, आणि त्याला तुम्ही शिक्षा केली नाही तर तुमच्या नावावर सुद्धा हा अपवाद कायमच्या स्वरूपात लागणार आहे. ही जबाबदारी शेवटी तुमची येते, आणि हे एक वेगळं व्यासपीठ आहे. ही जबाबदार पद्धतीने आपला निर्णय असला पाहिजे आणि तो निरपेक्ष असला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून आम्ही 2दा भेटलो, 3दा भेटलो, आम्ही असंही म्हटलो की अध्यक्ष महोदय, आमच्या कोणत्या सदस्यांकडून काही चुकलं असेल तर त्यांनाही शिक्षा करा, इथपर्यंत आम्ही पोहोचलो. परंतु अद्याप तुम्ही निर्णय द्यायला तयार नाही. आज अपेक्षा यावेळेस आमची निर्णयाची का पहिला निर्णय तो घेतला जावा जो आपल्या इतिहासातला महत्वाचा निर्णय ठरणार आहे तुमच्या सन्माननीय थोरात साहेब. पण अध्यक्ष महोदय, त्या निर्णयाची अपेक्षा आमच्याकडून आहे. उपसभापतींबरोबर तुम्ही आपण काही चर्चा केली. अध्यक्ष महोदय, इतकेच काळ कशा करता लागतो? उपसभापती तुम्ही ठरवलं असतं तर 5 मिनिटाचाच विषय आहे. आता सुद्धा 5 तुम्ही मिनिटाचा विषय नाहीये. थांबा सभागृह आणि उपसभापती मी ऐकून घेतलं, आपण बसून घ्या आता. अडचण नाही, परंतु बसून घ्या. याच्यामध्ये जो निर्णय तुम्ही द्याल तो पुढच्या काळाकरता महत्वाचा आहे. आतापर्यंत घडलं सन्माननीय थोरात साहेब, आपण आता सांगितलं योग्य नाही, हा निर्णय योग्य नाही. निर्णय जे घडलं त्याच्या बाबतीत पाहिजे, नाही तर दुसऱ्या राष्ट्रीय नेत्यांच्या बाबतीत सुद्धा हे घडू शकतं आणि ते दुर्दैवी ठरणार आहे हे आपण लक्षात घेतलंय. तसं घडू नये म्हणूनच विचार करून निर्णय घ्यायला लागणार आहे थोरात साहेब. तो निर्णय आम्हाला आता पाहिजे आहे. ठीक आहे, आम्हाला तो निर्णय पाहिजे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, ठीक आहे. बसून घ्या, बसून घ्या. सन्मान्य थोरात साहेब, या सभागृहाचे सर्वात वरिष्ठ ज्येष्ठ सदस्य आहेत. त्यांचा अनुभव या सभागृहासंदर्भातला अत्यंत दांडगा आहे, आणि म्हणूनच मला असं अपेक्षित आहे की ज्या वेळेला विधान भवनातील आवारातील आचारसंहितेचा महत्वपूर्ण प्रश्न आपण निर्णय काढत असतो त्यावेळेला या सभागृहाचे आणि वरच्या सभागृहाचे पीठासीन अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन संयुक्तिकरित्या ही आचारसंहिता जर का आपण ठरवली तर ते संयुक्तिक ठरेल. एक. नंबर दोन, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे या घटनेत वरच्या सभागृहाचे सदस्य, खालच्या सभागृहाचे सदस्य हे सर्व या घटनेत संबंधित असल्यामुळे दोन्ही पीठासीन अधिकाऱ्यांना एकत्र येऊन या संदर्भातला निर्णय घ्यायला लागेल. हे रुलिंग मी यापूर्वी दिलेलं आहे. त्यामुळे आता आपण या रुलिंगचा मान राखत पुढचं कामकाज करूया. चला. अध्यक्ष महोदय, बोला. सन्मान्य सदस्यांनी मागणी केली की सातत्यानं जी रॉयल्टी भरली जाते आणि त्याच अध्यक्ष महोदय क्रशरवर कारवाई होते. अध्यक्ष महोदय, जी काही अध्यक्ष महोदय सातत्यानं या अवैधरित्या जे गौण खनिजाचे उत्खनन होतंय त्यावर रॉयल्टी उडवली जाते अध्यक्ष महोदय, आणि या सगळ्या प्रकार आळा बसावा आणि जे प्रामाणिकपणे सरकारच्या परवानग्या घेऊन ECचं एन्व्हायरमेंट क्लिअरन्स घेऊन रॉयल्टी भरून जे अध्यक्ष महोदय कारवाई होते त्या जे सरकारला मदत करतात, निश्चितपणे अध्यक्ष महोदय हे जे नवीन धोरण आपण अध्यक्ष महोदय यामध्ये जाहीर करतोय, मला या निमित्तानं आपण सांगितलं पाहिजे की या बाबतीमध्ये आवश्यक ते उपाययोजना आम्ही करतोय. एक साधारण 1 आठवड्याच्या आत या नवीन धोरण जे आपण जाहीर करतोय यामध्ये अशा प्रकारची अध्यक्ष महोदय कार्यवाही करण्यात येईल. बरं, 1 मिनिट. आपण आता आचारसंहितेबद्दल बोलत आहोत. सभागृहाच्या आत काळ्या फिता लावून बसणं हे सभागृहातल्या आचारसंहितेची संहिता आहे का? हे चुकीचं आहे. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की पायऱ्यांवर बाहेर आपण काळ्या फिता लावून बसलात तर मी समजू शकतो.
कृपया आपण सभागृहाच्या आत ह्या काळा फिता लावून बसू नये. चला पुढे चला. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. प्रश्नावरती बोलायचं आहे का? बोला. भुजबळ साहेब, प्रश्नावरती बोला. याच्यामध्ये सावित्रीबाई फुल्यांच्या जन्मगावी जे नॅशनल डिफेन्स अकॅडमीचा आणि ते परिषद निवासी संकुल निर्माण करायचं आहे. बोला. त्या अध्यक्ष महोदय ताबडतोब जे आहे ते पर्यटन निवास जे आहे तो ताबडतोब पहिली भुजबळ साहेब प्रश्न तर पुकारा. हा प्रश्न क्रमांक 2. चला आपल्याप्रमाणे बोला. भुजबळ साहेब बोला. हे ताबडतोब जो आहे ते पर्यटन संकुल ताब्यात घेऊन तिथे तात्पुरतं नॅशनल डिफेन्स अकॅडमीचा वर्ग सुरू करा आणि त्याच्यासाठी पैसे मंजूर झाले ती जमीन घ्या आणि तिथे परत नवीन जे आहे हा कार्यक्रम अंमलात आणा. ते होईल का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भुजबळ साहेबांनी सांगितलं ते असं आहे की ऑलरेडी त्याच्यामध्ये सरकारने 24 कोटीचं तरतूद केलेली आहे आणि त्या 24 कोटीच्या तरतुदीप्रमाणे ऑलरेडी आणि पर्यटन विभागाबरोबर 6/1/2023 आपण त्यांना पत्र दिलेलं आहे आणि पुढच्या आठवड्यात MTDC बरोबर या जागेच्या हस्तांतराबद्दल बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यावर ताबडतोब तिकडे आज त्या वास्तूच्या तिकडे जाण्याचा रस्ता नाहीये, त्या रस्त्याचं पहिले काम करून तिकडे लवकरात लवकर काम सुरू करण्यात येईल. जयंत पाटील साहेब. महोदय, आम्ही सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं आपणाला विनंती करतोय की आपण सभागृह स्थगित करून हा महत्वाचा निर्णय विरोधी पक्षासाठी देखील आहे आणि म्हणून याचा निर्णयासाठी आपण सभागृह स्थगित करावं. आपण प्रश्नोत्तराचा तास चालू ठेवलेला आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आम्ही या काळ्या फिती बांधल्या ह्या माइल्ड निषेध आहे कालच्या वेगळ्या सभागृहात योग्य नाही साहेब. आप सिनियर सदस्य आहात, आपल्याला माझी माहिती आपल्याला आहे. विनंती आहे की आपण सभागृहाच्या बाहेर घडलेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आतापर्यंत तो निर्णय दिला पाहिजे होता. जसं मला निलंबन करताना फारसं काही आज सभागृहातला विषय होता पण हा बाहेरचा आहे, वर कन्सल्ट करायला पाहिजे, वर तुम्ही कन्सल्ट केलेला आहे. आता त्याचा निर्णय जर सकाळच्या प्रहरी झाला नाही तर अध्यक्ष महोदय त्याला काही अर्थ राहणार नाही आणि म्हणून याचा निषेध करून आम्ही विरोधी पक्ष सभात्याग करतो. ठीक. चला. जयंतराव अध्यक्ष महोदयांनी मगाशी सांगितलं तुम्ही तर पहिली तुम्ही काही बसा आपण. नाही अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे सभागृहामध्ये बाहेर झालेलं जे काही कालचं जी घटना होती त्याच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं उपसभापती आणि यांच्याशी बोलून आपण चर्चा करून निर्णय घेणार आहोत. परंतु सभागृहाच्या बाहेर तर केलं परंतु इथं देखील निषेधाच्या पट्ट्या बांधून आले आणि त्याचबरोबर काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या बद्दल देखील जे भाष्य केलं त्याच्यानंतर देखील इतकं सगळं झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की आणखी त्याच्या वरचं बोललं ते मी बोलू इच्छित नाही. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ त्यांनी काही बोलावं आणि आम्ही सहन करावं असं होणार नाही. त्यामुळे आपण जो निर्णय घेतलेला आहे की यापुढे एक आचारसंहिता असली पाहिजे. सभागृहाच्या आवारात सभागृहामध्ये प्रत्येक सन्मान्य सदस्य जे निवडून आलेले आहेत त्यांच्याकडे देखील त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांचं लक्ष असं सध्या आपला आमदार काय करतोय, कुठल्या प्रश्नांना वाचा फोडतोय आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या परिणाम करणाऱ्या आहेत समाज मनावर आणि म्हणून या ठिकाणी नक्की ही जी काय आपण निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे आणि तो निर्णय जो सगळ्यांना आमच्या सकट सगळ्या आपल्या सर्व सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांना आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना लागू राहणार आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये काल चर्चा झाल्यानंतर देखील त्याच्यावर कुठलाही त्यांच्यावर परिणाम न होता आणखी प्रधानमंत्री महोदयांच्या बद्दल जास्तीचं वक्तव्य करणं हे देखील सत्ताधारी पक्ष किंबहुना राज्यातलं नाही देशातली जनता देखील सहन करणार नाही. त्याच्या बाबतीत मी बोलेन नंतर. परंतु या ठिकाणी अशा प्रकारचं विरोधी पक्षांनी देखील वागणं हे बरोबर नाही. या सभागृहाला शोभेचं नाही, या राज्याच्या अस्मितेला देखील शोभणार नाही आहे. नाही. प्रश्न क्रमांक 3. ठीक आहे, 2 वरती आपण कंटिन्यू करू. अध्यक्ष महाराज, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे 24 कोटी शासनाने
मंजूर केल्याबद्दल तर मी शासनाचं पहिले प्रथम अभिनंदन करतो. पण साहेब, हे काम 24 कोटी मंजूर केल्याचं टेंडर झालं आहे काय? या 24 कोटीमध्ये आपण पर्यटनच्या माध्यमातून तिथं कोणती कोणती कामं सुचवलेली आहे आणि ती कामं किती दिवसात आपण पूर्ण करणार आहे, असे माझे 3 प्रासंगिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी माझा अगोदरचा रिप्लाय माझ्या मते ऐकला नाही. मी त्यांना सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की ही जागा पर्यटन विभागाची आहे आणि पर्यटन विभागाने अजूनपर्यंत ती आमच्या महाज्योती ज्या माध्यमातून आम्ही हे काम करणार आहोत त्यांना हँडओव्हर केलेली नाही. त्याची बैठक माननीय सन्मान्य पर्यटन मंत्र्यांची आम्ही विनंती केलेली आहे. त्यांनी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात ही बैठक लावून तो निर्णय घेऊन ते आम्हाला हँडओव्हर करण्यात येईल. हँडओव्हर झाल्यावर तिकडे अजून रस्ता नाहीये. आम्ही ग्रामपंचायतशी चर्चा केलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि मी दोघंही मागे त्या 3 जानेवारीला नायगावला गेलो होतो. त्यावेळेस तिकडे चर्चा झाली. त्यांनी पण त्या रस्त्याचा प्रस्ताव आमच्याकडे दिलेला आहे. तो रस्त्याचा प्रस्ताव झाला आणि एकदा हे पर्यटन विभागाकडून आमच्याकडे आलं तर मग 24 कोटीचा खर्च तिकडे कसा करायचा, कारण की ऑलरेडी बिल्डिंग तयार आहे. बिल्डिंगचं फक्त ती तयार होऊन 5 वर्ष झाल्यामुळे तिकडचा रिपेअर मेंटेनन्स राहिलेला आहे. तो रिपेअर मेंटेनन्स करून लवकरात लवकर तिकडे जे मुलींसाठी एनडीएचे प्रशिक्षण शिबिर सुरू करायचं ते आम्ही सुरू करू. बच्चू कडू साहेब. अध्यक्ष नाना, त्यांचं झाल्यावर महोदय, देतो. सावित्रीबाई फुले ना त्यांचं झाल्यावर देतो. या राज्याचं स्वाभिमान आहे, अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदय तुम्ही उत्तरात काय सांगितलं का 22/2003